त्यांनी अन्यायाशी टक्कर दिली आणि न्याय मिळवून घेतला. ह्यांना अन्याय करायला सुरू केलं. न्याय कुठं आहे यांच्याकडे? काय वाटतं तुम्हाला, म्हणजे पहिल्या काळात ना आता काळाबद्दल? लय बदल. हा, आता समजा तुमच्या दारात बाबा हो मोहर निघाला मोहर, पण तुमच्याकडे किती बी प्रामाणिकपणा असू द्या, किती बी इमानदारी असू द्या, किती बी टक्केवारी असू द्या, ते एवढ्यातनं तरी काढणार. आता त्यांना ह्यांचा अभ्यासच नाही ना, म्हणजे लक्षात आलं. फक्त आता आमच्या काळात, तुम्हाला मागाशी म्हटलं ना, आमच्या काळातच राहणार आहे. परत तुम्हाला पिंगळा कुडबुडक्या दिसणार नाही. वासुदेव ते त्याची सुद्धा फेरी पाठच असते. तुम्हाला वाटतं काय काय कुठंतरी जतन झालं पाहिजे, राहिलं पाहिजे, वारसा चालवला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? काय मस्त वाटतंय, पण करीत नाही तर काय करा. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या, कोणीतरी महागा असावा काय, पण ती करीत नाही. त्यांचं लक्ष नाही ह्याच्यावर. तुम्ही सांगायचा प्रयत्न केला का तुमच्या मुलांना? केलाय. काय म्हणतात ते की बाबा ह्या ग्रंथाचा अभ्यास करा, त्याचं करा. ती काय ते तुमचं तुम्ही बघा, आमच्या मागं काम आहे. पण काय बोला, मग ह्यातनं उदरनिर्वाह होतो का तुमचा? होतो की. हां, त्यात कोणी 10 रुपये, 5 रुपये, 4 रुपये, आता रस्त्याने जाताना दान धर्म करतात. बरं, आमच्या मुखात काय असतं? देवाचं नाव. पाटाच्या फेरीमध्ये देवाचं नाव. पाटाच्या फेरीला 33 कोटी देवाचे दरवाजे खुले असतात ना. काय कोणी किती 10 देणार, 5 देणार, 20 देणार. कुठं कुठं महाराष्ट्रामध्ये फिरता? चौकड महाराष्ट्राबाहेर फिरता का? नाही, महाराष्ट्राच्या बाहेर. महाराष्ट्रात हा. कोणत्या जिल्ह्यामध्ये? आता तसं काय मग, आता इकडं रत्नागिरी, पुन्हा इकडं मुंबई, सोलापूर, पुणे, नगर, असं आहे. मग फिरत असताना तुम्हाला काय अनुभव जरा सांगायला, लोकांचे अनुभव फिरत असताना तुम्हाला लोकांचा? आता हे बघा, ह्याच्यामध्ये कोणी चांगलं बी म्हणणार, कोणी वाईट बी म्हणणार. म्हणजे काय, कोणी म्हणणार काय फिरतंय, बोंबलत फिरतंय, रात्रभर ओरडतं, झोपा येऊ दे ना. ती अशी बी काय म्हणणार आहे. काही लोक भाविक आहेत, ती काय म्हणणार, अरे हे पिंगळा जोशी आहे काय, ह्याला काहीतरी द्यावं लागतंय, हे गाव जागी होतंय. असे बी काय म्हणणारे आहे ती. आणि काही लोक काय म्हणणार, हे जाऊ द्या, काय कालवा करायला लागला, हे वाजवू नका मोहरवा, आम्हाला झोप नाही, जाऊ द्या पुढं. असे बी काय म्हणणारे आहे ती. असं आहे त्याचं गमा. आधी मग सुरुवातीच्या काळात कसं होतं? लोक मानत होती. लोक तिकडं जरी डंबरूचा आवाज आला तर इकडं आया माया रस्त्यावर शुभ घेऊन उभा राहत होत्या, म्हणजे जुन्या काळातल्या. आता जरी तुमच्या दारात जरी येऊन उभा राहिला तर तुम्हाला बाहेर निघायला सुद्धा टाईम नाही ना. म्हणजे काय, अशी परिस्थिती झाली. जुन्या काळात तुम्ही फिरणं कसं व्हायचं तुमचं त्या काळात? फिरायचं, पाट्याच्याला फिरायचं, खंदील हातात, खंदील काय, खंदील घेऊन फिरायचं. कंदील असायचे का हां, त्यावेळेला खंदील असला आणि निघालं की निघालं. गाणी काय काय असायची त्यावेळेस? तुम्ही काय देवाचीच नावं घ्यायची. तुम्हाला थोडंसं हे सांगा, तुम्ही फिरत असताना तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही फिरतो, बरोबर आहे का? वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यात फिरतो, बरोबर आहे का? तर तुम्हाला फिरत असताना तिथली शेतीवाडी, तिथली माणसं, त्यांचं जरा सांगा कशी होती काय? नाही, त्यावेळेचा काळ समाधानीत होता. समाधानीत काय, येशीवर जर आता तेव्हा येशी होत्या गावांना काय, मग येशीवर जर डमरूचा आवाज आला, मारुतीचं दर्शन करून जर आम्ही गावात शिरलो तर त्यावेळेला जे काही लोक भाविक होती त्यावेळेला सूप हातात, त्याच्यामध्ये काय शेर चिपटं ज्वारी, काय 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये त्या सुपात असे दान करीत होती लोक. आता तुमच्याच घरात सूप नाही तर तुम्ही कुठला आणताय सोपात काय? तर असं कंडिशन आहे आता सध्या.
काय वाटतं तुम्हाला म्हणजे पहिल्या काळात आणि आता काळाबद्दल लय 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 बदल लय बदल. हां आता समजा तुमच्या दारात बाबा हो मोहर निघाला मोहर काय आता काय लोक काय म्हणतात देवच नाही. तुम्हाला काय वाटतं तुमचं काय म्हणणं आहे? आमचं म्हणणं आहे की भगवंत आहे तवा हे जग आहे. देव आहे तवा हे जग आहे. मग देव आपल्याला असं कसं काय वारा कसं काय फिरायला लावतो? नाही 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 हे कसं आहे तुमच्या लक्षात घ्या. तुम्ही नोकरीला गेला मग काय घरात नोकरी आहे का तुम्हाला का तुमच्या गावात नोकरी आहे? हा तुम्ही मुंबई पुण्याला कुठंतरी जाणारच का नाही नोकरी करायला? काय तशी देवाची नोकरीच म्हणायचं. कशासाठी करायची मग हे आपला परंपरा आलेला आहे. आता तुम्ही मागाशी काय म्हणला की तुमच्या मागे वारसा कोणी करतंय का, तर मी काय म्हणलं तुम्हाला आता करणार नाहीत. नाही चांगली नोकरी जर तुम्हाला असती तर तुम्ही असे फिरले नसते ना. पण त्यावेळेचा काळ वेगळा होता ना. हा बरोबर आहे की हा. आता काळ बदलला बरोबर आहे का? हा अजून बी काही काही नोकरीची लोक आहेत ना आमच्या समाजाची नोकरीला जे जातात ते आठवड्यातनं एक दिवस कोणावर फिरतात म्हणजे सुट्टीच्या वेळेला बरं का. वर्षातनं एकदा कोणापर ते जाणार. आता भटकीत काही धनगर बी येतात काय पुन्हा ती पारधी नंदीवाले भटकी हे आमच्यामध्ये बसतात भटकी समाज. कशा पद्धतीने मग त्यांची इतरांची कामं कशा पद्धतीने असतात ती काय काय येतात नंदीवाले काय करतात ते गुबू गुबू वाजवीत फिरतात काय म्हणजे ज्याच्या त्याच्या मार्गाने ती ते गुबू गुबू वाजवणं ते नेमकं काय आहे ते तो कसला प्रकार आहे तो? ते गुबू गुबू वाजवणं म्हणजे त्यांच्या ते देवीचा प्रकार आहे ना. मरी माय काय ते देवीचा प्रकार आहे. आषाढ महिन्यात नसतं का? तुम्हाला काय म्हणायचं म्हणजे आता तुम्ही म्हणताय ही परंपरा आपण चालू राहिली पाहिजे ते ठीक आहे पण ह्यातून आपलं उदरनिर्वाह होत नाही म्हणजे पुरेसा आपल्याला खायला प्यायला नीट मिळत नाही आपण करतो. पण जर तुम्ही जर शिकले व्यवस्थित जर तुम्ही शिकून जर नोकरीला लागले तर हायच्या का नोकरी आता शिकून पडल्यात पोरं 15वी झाले 16वी झाले मग कुठलं द्यायचं तुम्हाला 2-2 4-4 लाख रुपये? नाही मग नोकर नाही म्हणून मग हे फिरणं असं चुकीचं वाटत नाही का तुम्हाला? नाही कशाने वाटतंय सांगा की कशाने वाटतंय कशाने वाटतं? आता आपल्या परंपरा आलेली गोष्ट शेतकरी शेतीच करणार ना त्याचा पोरगा किती जरी शिकला तरी. शिक्षण घेतलं तर तुम्ही काही करू शकता ना. अहो शिक्षण आहे ती शिक्षक बनू शकता डॉक्टर बनू शकता वकील बनू शकता. आताच्या काळात बनल्यात समजा आता आहे ती कोणी डॉक्टर आहे वकील आहे इंजिनियर आहे कोणी शाळा मास्तर आहे म्हणजे लक्षात आलं का. आताच्या काळात आहेत पण आमच्या काळात मग तेच म्हणजे आता काय तुम्हाला वाटतं का ते करावं शिक्षण घ्यावं असं वाटतं का तुम्हाला? वाटतंय आता मुलं शिकवावं नातू शिकवावं. कळलं का मी काय म्हणतो ते काय असं चाललंय. पण आता कसं होतंय काही गोष्टी अडचणीत येतात पैशाच्या बाबतीत किंवा सर्व्हिसच्या बाबतीत जर कुठं पैसे भरायचं असेल तर काही गोष्टी अडचणीत येतात ना. तुम्हाला आली का अशी तुमच्या समाजात येते का अडचण अशी? येते विचारच कोण करत नाही हो. मंत्री पुढारी कोण विचार करतो? फक्त त्यांच्या पुरता ते विचार करतात. म्हणजे शिक्षण घेऊन देखील आपला विचार केला जात नाही केला जात नाही. हा म्हणजे लक्षात आलं का असं घडतंय. आता कसं आहे ज्याच्याकडे 4 पैसे आहेत ती माणूस लागतोय कामाला. मग आजकाल तुम्हाला बी माहीत आहे टेबलाखालनं सरकिवलं की उद्या दिवस उगवायच्या दुटीवर. पण तुमच्याकडे किती बी प्रामाणिकपणा असू द्या किती बी इमानदारी असू द्या किती बी टक्केवारी असू द्या ते एवढ्यातनं तरी काढणार. काय म्हणलो तुमच्या लक्षात आलं का? तिथपर्यंत तुमचं पोचत नाही ना. काय केलं पाहिजे तुम्हाला काय वाटतं? नाही आता कसं काय केलं पाहिजे? आता आपण एकट्यानं करून काय उपयोग आहे का त्याचा? ऐका आज 10 एकीकडं तुम्ही एकटा एकीकडं आहे तर तुमचं एकट्याचं कोण चालू देतं का?
पण सत्याची बाजू नेहमी सत्याची बाजू नाही. आज सत्याची बाजू नाही. काय आज सत्याची बाजू नाही. सत्याला चप्पल आणि खोट्याला खांद्यावर घेऊन फिरत्या. मग हे कुठपर्यंत चालत असं काय यात बदल झाला पाहिजे असं वाटतं की नाही तुम्हाला? बदल झाला पाहिजे, पण कसा बदल करायचा मला सांगा. आज तुम्ही सांगा, पुढारी मंत्री खासदार आमदार समजा असतील ते आपल्याला काय कोणाची नावं घ्यायची नाहीत काय, पण तीच लोक भ्रष्टाचार करतात. मग तुम्ही का करणार नाही? गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत. हां, आता तुम्ही म्हटले ना कसा बदल करा, तर मग ह्यासाठी शिक्षण घ्यायचं हे म्हणतोय मी काय तुम्हाला म्हणलो लक्षात आलं का तुमच्या? तुम्ही शिकलाय पण तुमचं पोचत नाही तिथपर्यंत. मी नाही पोचल, तुम्ही पोचाल किंवा अजून दुसरं कोणतरी पोचत. तसे आहेत. मी काय म्हणतो लक्षात आलं का? तसे झालेत ना. तसे आमच्या समाजाचे झाल्यात, पण ज्याला काय खास गरजच आहे ते पोचत नाही ना तिथपर्यंत. ज्याला पाहिजेच बाबा, त्याला गरज आहे त्या गोष्टीची. आपण तेवढा तर प्रयत्न करू शकतो बाबा. आपण नाही पोचलो तर आपल्या पाठीमागची तर पिढी, पुढची पिढी, येणारी पिढी तर पोचली पाहिजे, शिकली पाहिजे आणि त्यांना पुढच्या लेवलने गेलं पाहिजे. हे सुद्धा आपली अपेक्षा आहे ना. शिकून काय उपयोग आहे? शिकत्यात 15वी होती, 17वी होती, 16वी होती. काय तुम्ही सांगा, त्या मुलाला एवढं शिकून बी कुठल्या गोष्टीतून प्राधान्य नाही म्हणल्यानंतर ते माणसं काय करतील सांगा तुम्ही? ही जी व्यवस्था ही कुठेतरी बदलली पाहिजे. बदलली पाहिजे आणि सगळं बदलून सत्याच्या रस्त्यावर लोक आलं पाहिजे, खऱ्या रस्त्यावर लोक आलं पाहिजे. काय खरं कोण धरतंय आणि खरं कशावर येतंय? तुम्हाला माहिती आहेत का महात्मा फुले, गाडगेबाबा, बाबासाहेब त्यांनी स्वतःच्या जीवाचं रान केलं, पण त्यांनी सत्याचीच बाजू करून दावली. त्यांनी काय असं खाल्लं नाही लोकांचं, दिलं लोकांना. शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, कुणी बी असू द्या. मी काय म्हणतो लक्षात आलं का तुमच्या? त्यांनी अन्यायाशी टक्कर दिली आणि न्याय मिळवून घेतला. ह्यांना अन्याय करायला सुरू केलं. न्याय कुठं आहे यांच्याकडे?